पुलाव बनवण्यासाठी आधी मी भात शिजवून घेते। त्याच्यासाठी 5 ग्लास पाणी ठेवले, त्याच्यात 1 चमचा तेल टाकले आणि मीठ पण टाकले। पाण्याला उकळ आली ना, हे तांदूळ मी धुवून घेतले, ते पाण्याला उकळ आली ना का त्याच्यात तांदूळ घालणार। आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे। आता हा चांगला धुतलेला तांदूळ पाण्यात आपण ओतूया। 2 ते 3 मिनिटं शिजायला देऊया। भाताला जास्त शिजवायचं नाही, 70% शिजवून घ्यायचं आणि मग गाळून घ्यायचं। हा आता आपण भात गाळून घेतलाय, त्याच्यावर थोडं थंड पाणी घातलं, जे भात जास्त शिजणार नाही आणि पुलाव साठी परफेक्ट। 3 ते 4 चमचे तेल टाकले, आता मी 2 चमचे तूप टाकते। तूप वितळलं ना की त्याच्यात आपण खडे मसाले टाकूया। दालचिनी आहे 1, ती मी तोडून घेतली आहे। हे 2 मोठ्या वेलच्या आहेत, 4 हे छोट्या वेलच्या आहेत। हे चक्री फूल आहे, 10-12 काळी मिरी आहे आणि 10-12 लवंग आहे आणि हा 4 तेजपत्ता पानं। आता आपण हे सगळं त्याच्यात टाकू। गरम मसाल्याचा सुगंध आला ना त्याच्यात आपण कांदा टाकूया। उभा चिरलेला आहे 1 कांदा आणि 4-5 हिरव्या मिरच्या टाकल्या, तुम्हाला पाहिजे तेवढे टाका। तिखट पाहिजे तर जास्त टाका। म्हणजे थोडा कांदा लालसर करून घ्यायचा, जास्त पण नाही। सर झालाय, आता आपण भाज्या टाकूया। ही शिमला मिरची आहे, हे फ्लावर आहे, वटाणा आहे आणि गाजर आहे। तुम्हाला पाहिजे त्या भाज्या तुम्ही टाकू शकता। आता आपण थोडंसं मीठ टाकूया। भातात आपण थोडं मीठ टाकलं होतं, त्या भाजीसाठी मीठ टाकूया आणि भाज्या आपण या परतून घेऊया तेलात, तुपात। आता आपण मंद गॅसवर भाजी जरा परतून घेतली। आता थोडंसं झाकण ठेवायचं म्हणजे भाजी शिजेल, कारण भात आपला शिजलेला आहे ना। आता ही भाजी जरा वाफवून घेतली आहे, झाली शिजली पण जरा जास्त पण नाही शिजवायची। आता आपण ह्याच्यात भात जो आपण शिजवलेला, आता आपण हा मस्त भात फुललेला आहे तो आता आपण ह्याच्यात हलक्या हाताने आपण आता भात हा परतून घेऊया। भात नी भाजी भात शिजवला ना का वर थंड पाणी ओतलं ना की भात मोडत नाही। आता आपण हा भात झाकून ठेवूया 5 मिनिटं बारीक गॅसवर, म्हणजे भाजी आणि भात सगळा मुरणार तो आतमध्ये, मग भाताला चांगला फ्लेवर येणार। आता हा व्हेज पुलाव तयार झालेला आहे। ही रेसिपी कशी वाटली ती सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा।